Good morning all of you. FY BSc Computer Science. Our subject is Mathematics. First of all, I think तुम्हाला जो सेकंड व्हिडिओ मी सेंड केला होता पहिला आणि दुसरा, पहिल्यामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या त्या मी तुम्हाला सेकंड व्हिडिओमध्ये सांगितल्या होत्या. आता सेकंड व्हिडिओच्या त्रुटी म्हणजे तुमच्या ज्या काही कमेंट्स आलेल्या आहेत त्या कमेंटचा अगोदर मी आन्सर देते, त्यानंतर ॲक्च्युअली स्टार्ट करते. पहिली कमेंट्स अशी होती, कोणीतरी एकाने क्वेश्चन केला होता की मॅडम मॅट्रिक्स अल्जेब्रा हा आपला चॅप्टर आहे की आपल्या पेपरचं नाव आहे. बाळांनो, व्हॉट्सअपला पण मला कोणतरी विचारले, त्यांना मी सांगितलेलं आहे, परंतु जनरल कमेंट्समधून पण मी आन्सर देते ना, आता सगळ्यांनाच समजावा म्हणून आन्सर सांगते. लक्ष द्या, मॅट्रिक्स अल्जेब्रा हे आपल्या पेपरचं नाव आहे. दिसते सर्वांना? पहा, FY BSc कॉम्प्युटर सायन्स मॅथमॅटिक्स 2019 पॅटर्न, पेपर 1, फर्स्ट पेपर, कोड इज MTC 111 मॅट्रिक्स अल्जेब्रा. This is the name of our course 1, that means paper 1, okay, not chapter. आणि आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, मी अजून चॅप्टरला सुरुवात केलेलीच नाही आहे का? तुम्ही आणि मी फॅमिलियर अजून झालेलो नाही आहेत. फॅमिलियर झालो नाही म्हणजे नक्की काय, की बाबा माझं जे शिकवण्याचं ट्युनिंग आहे ते ट्युनिंग तुम्हाला थोडंसं ऐकायला समजून घ्यायला थोडा वेळ लागणार आहे, म्हणून माझे 3-4 व्हिडिओ जरी असे जनरलसाठी गेले तरी चालतील, म्हणून मी सिलेबस स्टार्ट केला नाही. तर पहा, आपला पेपर 1 हा मॅट्रिक्स अल्जेब्रा आहे आणि त्याच्यामधले असणारे चॅप्टर कोणते आहेत तुम्हाला दिसत असेल. पहिला चॅप्टर आहे इंट्रोडक्शन. कुणाचं इंट्रोडक्शन? मॅट्रिक्सचं इंट्रोडक्शन आहे. म्हणूनच मग मी बेसिक गोष्टी ह्या मॅट्रिक्सच्या सांगते. त्यानंतर सेकंड चॅप्टर आहे लिनियर इक्वेशन्स इन लिनियर अल्जेब्रा फर्स्ट. चॅप्टर 3 इक्वेशन्स इन लिनियर अल्जेब्रा सेकंड, and chapter 4 is determinant. See here, we have only 4 chapters, and in chapter 1 we have the matrix operation, the inverse of matrices and characteristics of invertible matrix. हे आपल्याला पाहायचं. आता मॅट्रिक्स ऑपरेशन लगेच मी स्टार्ट केलं असतं, आपण काही जन्मल्यानंतर डायरेक्ट 10वीत जाऊन बसत नाही, स्टेप बाय स्टेप करतो. म्हणून मी काय केलं की अगोदर बेसिक गोष्टी घेतल्या. एखादी भाजी करायची असेल तर तुम्ही काही लगेच भाजी घेतली कढईत टाकली असं होत नाही, त्यासाठी लागणारं तेल मीठ मिरची काय असेल तुम्ही ते जवळ घेऊन ठेवता. तसंच मी केलेलं आहे, कारण मॅट्रिक्स अल्जेब्रा ह्या कोर्समधला पहिला चॅप्टर हा इंट्रोडक्शन ऑफ मॅट्रिसेस आहे. तो स्टार्ट करण्यासाठी मी मॅट्रिक्सचे डेफिनेशन म्हणा, त्याचे टाईप्स सांगत चालले. का? तर तुम्हाला ते झालेले आहेत 12th स्टँडर्डमध्ये, पण खूप मोठा गॅप आहे, जवळजवळ 6 महिन्याचा गॅप आहे. आणि 12th स्टँडर्डमध्ये समजलं का नाही हे मला तुम्हाला माहीत नाही, कारण तुम्ही आणि मी अजून समोर नाही आहेत. ओके, म्हणून आपण काय केलेलं आहे, बेसिक गोष्टी पाहतोय. हा झाला पहिला जो कोणी कमेंट्स होती त्याचं शंकेचं निरसन. सेकंड कमेंट्स आय थिंक अशी होती, मला जास्त काही आठवत नाही, पण जेवढी आठवते तेवढी सांगते, की मॅट्रिक्समध्ये मी लास्ट लेक्चरमध्ये असं लिहिलं होतं, आठवत असेल तुम्हाला, मॅट्रिक्स A इज इक्वल टू ABCD, आणि मी मुद्दाम असं लिहिलं होतं साईज, आणि मी बोलून गेले होते की हा जनरल. त्या व्यक्तीने असं विचारलं की मॅडम ABC हे इलेमेंट काय आहेत का, नंबर आहेत, असं काहीतरी विचारलं आय थिंक. तर बाळांनो, ABCD हा मी जनरल मॅट्रिक्स लिहिलेला आहे. म्हणजेच काय, ABCD मे बी नंबर्स, एनी नंबर्स, मे बी नॅचरल नंबर, होल नंबर, इंटिजर, रॅशनल, इरॅशनल, रिअल, व्हॉटेवर इट मे बी, दे आर द नंबर्स. ओके, फॉर एक्झाम्पल मी मुद्दाम एक पर्टिक्युलर एक्झाम्पल घेते याचंच. सपोज मॅट्रिक्स A घेतला मी 1 2 3 4 आणि साईज सेम घेतली, दॅट इंडिकेट्स दॅट आवर A कोण घेतला मी 1च घ्यावा असं काही नवच नाही आहे. कोणी -1 घ्या, 10 घ्या, 100 घ्या, लाख घ्या, काही पण घ्या, 1/10 घ्या, 1/50 घ्या, व्हॉटेवर इट मे बी. ओके, दॅट मीन्स हे पर्टिक्युलर एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीविषयी बोलतो आपण, म्हणजे पर्टिक्युलर एक्झाम्पल झालं. आणि कॉमनमध्ये बोलतो, जनरलमध्ये बोलतो, सर्वांविषयी बोलतो, म्हणजे हे जनरल मॅट्रिक्सचं एक्झाम्पल दिलं आहे मी. समजलं? दोन्ही गोष्टीचं तुमचं शंकेचं निरसन झालं. अजून महत्त्वाची अजून एक गोष्ट, जर कुणाला साऊंडचा प्रॉब्लेम असेल तर कानात हेडफोन घालून प्रत्येक व्हिडिओ ऐकत जा, साऊंड क्लिअर येतो. ओके, तर चला, आय थिंक अप टू लास्ट लेक्चर आपण काय केलेलं आहे, टाईप्स ऑफ मॅट्रिसेस पाहत होतो आणि 5 टाईप्स आपण पाहिले होते. पहिला टाईप्स पाहिला होता रो मॅट्रिक्स. व्हॉट इज दॅट रो मॅट्रिक्स? If matrix having only one row, then that matrix is our row matrix. And then our column matrix.
If matrix having only one column, एक पोल उभा आहे, column उभा आहे, only one column, it is called as a column matrix. Then what is the next? Square matrix. When we say that square matrix, if number of rows and number of columns are of equal म्हणजे सारखे असतील, then that matrix is our square matrix. Then what is the next? Next is rectangular matrix. When we say that matrix is rectangular matrix, if number of rows and number of columns are not same. For example, see here. For example, we have matrix A is of size 4 by 5. See here, how many rows here? 4 rows. How many columns here? 5 columns. 4 and 5, 4 रुपये 5 रुपये सारखे नाही आहेत कसे नाही आहेत. That's why 4 by 5 this size of matrix is a rectangular matrix. And then last type पाहिला होता आपण null matrix, that means zero matrix. When we say that matrix is a zero matrix, if all entries in a matrices are of 0, then that matrix is called as a zero matrix. It may be in square form, it may be in rectangular form. आलं लक्षात? असं काही नाही की स्क्वेअरवालाच पाहिजे त्यालाच नल मॅट्रिक्स म्हणायचं किंवा रेक्टँग्युलरवालाच पाहिजे त्यालाच नल म्हणायचं, असं मुळीच नाही. जाऊ मी नेक्स्ट टाईपकडे. ओके, चला तर नेक्स्ट टाईप नंबर 6 असेल आपला. Okay, I say identity matrix. Identity matrix. Before saying identity matrix, look at here. For identity matrix, we need square matrix. Matrix should be square. मला matrix कसा लागतो? Square लागतो. लक्ष द्या 2 मिनिटासाठी. तुम्ही जर एखादा स्क्वेअर पेपर घेतला आणि तो जर एक्झॅक्ट मुडपला, हे अपोजिट टोक जर त्याची मुडपले तर तुम्हाला मधून एक घडी मिळते. म्हणजे कसं पहा, फॉर एक्झाम्पल मी हा एक 2 by 2 मॅट्रिक्स घेतला, मुद्दाम जनरल घेतला ABCD, याची साईज घेतली 2 by 2. ओके, हे जर मी एक्झॅक्ट असं मुडपलं तर अशी घडी पडणार आहे, बरोबर. आणि ही जी घडी पडल, इट इज कॉल्ड ॲज ए डायगोनल एलिमेंट्स. डायगोनल एलिमेंट्स म्हणा किंवा एंट्रीज म्हणा, डायगोनल एलिमेंट्स और डायगोनल एंट्रीज. रिमेनिंग जे शिल्लक राहील, रिमेनिंग शिल्लक कोण आहे? C and B. It is called as of OFF, of diagonal entries. It is called as of diagonal entries. समजतंय नक्की? क्लीन अँड क्लिअर. डायगोनल आणि ऑफ डायगोनल हे फक्त स्क्वेअरच्या बाबतीत होतंय. रेक्टँग्युलर मॅट्रिक्सच्या बाबतीत मला ऑफ डायगोनल आणि काय डायगोनल मॅट्रिक्स मिळणार नाही. समजतंय? डायगोनल आणि ऑफ डायगोनल. मग पहा आयडेंटिटी मॅट्रिक्स. फॉर आयडेंटिटी मॅट्रिक्स, मॅट्रिक्स शुड बी इन स्क्वेअर मॅट्रिक्स. मॅट्रिक्स मला कसं लागणार आहे? स्क्वेअर मॅट्रिक्स. मग स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणजेच काय? नंबर ऑफ रोज अँड नंबर ऑफ कॉलम्स आर ऑफ इक्वल. ओके, तर पहा, व्हेन वी से दॅट मॅट्रिक्स इज आयडेंटिटी मॅट्रिक्स, अ स्क्वेअर मॅट्रिक्स इन विच all diagonal entries are 1 and all diagonal entries are 0, then that matrix is called as a identity matrix. म्हणजेच काय? फॉर एक्झाम्पल, सपोज आय से मॅट्रिक्स A इज काय घेतला मी? 2 by 2 साइज. काय सांगितली मी डेफिनेशन? diagonal entries all are 1. See here, these are the diagonal elements 1 1 and all diagonal elements are of 0 0. That means we have matrix A is 2 by 2 identity matrix. 2 by 2 identity matrix ला काय म्हणणार आहे मी? I2 म्हणजेच काय? 2 by 2 identity matrix. ओके, समजतंय? नक्की I2 समजला? मी I2 काय म्हटलं? इट इंडिकेट्स दॅट साइज इज 2 by 2. मग I3 म्हटलं मी. सी हिअर I3 म्हणजेच काय? 3 by 3 identity matrix. 3 by 3 identity matrix. Okay, 3 by 3 identity matrix, that means see here 3 by 3 identity matrix. That means all diagonal elements 1 1 1 and all diagonal elements are 0 0. So on. I4 4 by 4 diagonal identity matrix. I suffix n. In general, whatever may be that n positive, IN is the n by n identity matrix. That means, see here, all these entries, diagonal entries are 1 and all diagonal, all are 0. समझते? This is called as a n by n identity matrix.
नक्की सर्वांना समजलं आयडेंटिटी मॅट्रिक्स. ओके, तर तुम्ही लिहून घेण्याची सवय लावा, कारण रनिंगमध्ये लिहित चला. मी सारखं म्हणणार नाही लिहून घ्या. नोटबुक पेशीट केली असेल तुम्ही त्याच्यामध्ये नोट डाऊन करायला स्टार्ट करत जा. ओके, चला नेक्स्ट टाईप मी पाहते. कॅन आय रब दिस वन? ओके, नेक्स्ट टाइप is our type number 7, scalar matrix. Scalar matrix. When we say that matrix is a scalar matrix, for scalar matrix, matrix should be in square matrix. मला मॅट्रिक्स स्क्वेअरच लागणार आहे. मग स्केलर कशाला म्हणायचं? खूप सोपं आहे, सेम डेफिनेशन आहे याच्यासारखी. स्केलर मॅट्रिक्स कोणाला म्हणायचं? इफ all diagonal elements in a square matrix, बरं का? In a square matrix, if all diagonal elements are equal and off diagonal are 0, then that matrix is called as a scalar matrix. For example, we have matrix A is equal to, मुद्दाम 2x2 साइज घेतली, मी घेतला -3 here 0 0. What we observe? Diagonal elements -3 सेम आहे, इक्वल आहे, सारखे. ओके, आणि ऑफ डायगोनल कोण आहेत? 0 आहे. आणि दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज ए स्केलर मॅट्रिक्स. स्क्वेअर आहे हा मॅट्रिक्स. मग असं काही नाही, तुम्ही म्हणता -3 का घेतला? 4 5 7 कोणता पण नंबर घ्या, फक्त डायगोनल एलिमेंट सेम घ्या. आता एखादी व्यक्ती म्हणतात मॅडम मग हे असं चालेल का 1 1? अरे चालेल, नो डाऊट 1 तर घ्या. मग तुम्ही म्हणता हा आयडेंटिटी आहे, चालतंय. म्हणजे एव्हरी आयडेंटिटी मॅट्रिक्स इज ए स्केलर मॅट्रिक्स, बट एव्हरी स्केलर मॅट्रिक्स इज नॉट आयडेंटिटी मॅट्रिक्स. नोट लिहून ठेवत चला. काय सांगितलं मी? एव्हरी आयडेंटिटी मॅट्रिक्स इज अ स्केलर मॅट्रिक्स, बट एव्हरी स्केलर मॅट्रिक्स इज नॉट आयडेंटिटी मॅट्रिक्स. Why? Because here this is identity matrix, it is also scalar matrix, but this is scalar matrix, it is not identity matrix. Got it? Okay. मग तुम्ही कोणताही घ्या, 3x3 घ्या, 4x4 घ्या, वॉट एव्हर इट मे बी, तुम्हाला काय मिळणार आहे? स्केलर मॅट्रिक्स आणि आयडेंटिटी मॅट्रिक्स मधलं कंपॅरिझन करता येणार आहे. ओके, कॅन आय गो टू द नेक्स्ट वन? व्हॉट इज द नेक्स्ट? नेक्स्ट इज नंबर 8. मी मुद्दाम आता डायगोनल चालले तर त्याच्याच विषयी बोलून जाते. ओके, नेक्स्ट मॅट्रिक्स इज डायगोनल मॅट्रिक्स. What is diagonal matrix? Look at here. Diagonal matrix नावामध्ये मिनिंग आहे, डायगोनल एंट्री पाहिजे. काय पाहिजे? डायगोनल एंट्री. अ स्क्वेअर मॅट्रिक्स, इन अ स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणा किंवा अ स्क्वेअर मॅट्रिक्स हॅव्हिंग ऑफ अ डायगोनल एंट्री 0, देन दॅट मॅट्रिक्स इज कॉल्ड एज अ डायगोनल मॅट्रिक्स. म्हणजे काय? तुमच्या स्क्वेअर मॅट्रिक्समध्ये ऑफ अ डायगोनल एंट्री 0 ठेवा. डायगोनल एंट्री कोणत्याही असू द्या, मे बी इक्वल, मे बी 0, मे बी डिस्टिंक्ट, चालतात, मला हरकत नाही. त्याला काय म्हणायचं असतं? डायगोनल मॅट्रिक्स. समजतंय डायगोनल मॅट्रिक्स? फॉर एक्झाम्पल वी हॅव मॅट्रिक्स ए इज इक्वल टू, तुम्ही म्हणता 2x2च का घेता? घेऊया 3x3चं. सपोज 3x3 साईजचा मॅट्रिक्स घ्यायचा आहे. मी काय सांगितलं? ऑल ऑफ डायगोनल एंट्री 0 घेतल्या. ओके, आणि डायगोनल काय असेल ते 1 2 3 घेतलं. समजतंय? काय झालं रे इथे? पहा ना, ऑफ डायगोनल सर्व 0 मिळाल्या. डायगोनल काही पण असू द्या, 1 2 3 घ्या, कोणी व्यक्ती 1 -2 3 घ्या, कोणी पण घ्या. मग तुम्ही म्हणता असं कसं? मग आयडेंटिटी मॅट्रिक्स हा डायगोनल होईल का? होतोय ना. पहा ना, 1 1 मॅट्रिक्सचे एंट्री, डायगोनल एंट्री इक्वल असल्या तरी मला चालतं, मे बी डिस्टिंक्ट असल्या म्हणजे वेगवेगळ्या असल्या तरी मला चालतात. ओके, म्हणजेच काय? एव्हरी आयडेंटिटी मॅट्रिक्स इज ए डायगोनल मॅट्रिक्स, बट एव्हरी डायगोनल मॅट्रिक्स इज नीड नॉट बी आयडेंटिटी मॅट्रिक्स. फॉर एक्झाम्पल, हा माझा डायगोनल मॅट्रिक्स आहे, बट हा आयडेंटिटी नाही आहे. कधी आयडेंटिटी होईल? हा याच्या ऑल एंट्री डायगोनल एंट्री 1 असतील तर, आणि तर तो आयडेंटिटी होतो. समजते? फॉर एक्झाम्पल, मी एखादा 0 मॅट्रिक्स घेतला जो का स्क्वेअर घेतला, चालते? मग मला सांगा, इज दिस डायगोनल मॅट्रिक्स? काय करूया आपण? हाच डायगोनल एंट्री हाईड केला मी. ऑफ डायगोनल दिसले 0, यस. आणि साईज काय आहे माझी? 2x2 नल मॅट्रिक्स म्हणजे 0 मॅट्रिक्स. पहा ना, असू दे ना डायगोनल 0 मध्ये, काही फरक पडत नाही. म्हणजे हा सुद्धा कोण झाला तुमचा? डायगोनल मॅट्रिक्स झाला. म्हणजे एव्हरी 0 मॅट्रिक्स, नल मॅट्रिक्स इज आवर डायगोनल मॅट्रिक्स. पण स्क्वेअर 0 मॅट्रिक्स, स्क्वेअर नल मॅट्रिक्स. ओके, बट कॉन्व्हर्स इज नॉट ट्रू. कॉन्व्हर्स इज नॉट ट्रू म्हणजे काय? की बाबा माझा जर हा
डायगोनल मॅट्रिक्स आहे. हा 0 मॅट्रिक्स आहे नाही. वाय? बिकॉज ऑल एंट्री त्याच्यात 0 नाही आहेत. समजतंय सर्वांना? अजून एखादं एक्झाम्पल देते. फॉर एक्झाम्पल वी हॅव अनदर मॅट्रिक्स बी. सपोज 0 0 0 0 0 0 0 0 3 आणि साईज काय 3/3. वाटलंच तर -3 लिहिते. मग मला सांगा हा कोणता मॅट्रिक्स आहे? तुम्ही म्हणता 0 मॅट्रिक्स. नाही 0 का? सगळ्या एंट्री कुठे 0 आहेत? ॲटलिस्ट एक तरी एंट्री नॉन 0 आहे ना, ती कोणी? -3. म्हणजे हा 0 आहे का? नाही. इज दिस डायगोनल मॅट्रिक्स? यस. पहा ना, डायगोनल एंट्रीज कोणी? 0 0 -3. ऑफ डायगोनल सगळ्यात 0 आहे. हरकत नाही. नक्की समजतंय? म्हणजे डायगोनल काय झालं? एव्हरी आयडेंटिटी हा स्केलर आहे, पण एव्हरी स्केलर इज नॉट आयडेंटिटी. सेम वे every identity matrix is a diagonal matrix but every diagonal is not a identity matrix. समजते का? अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला. पहा, समजा मी काय केलं, चेंज करते थोडासा बरं का. 2 2 2 इज दिस डायगोनल मॅट्रिक्स? तुम्ही म्हणता नाही नाही मॅडम हा स्केलर आहे. मान्य आहे मला स्केलर आहे, पण डायगोनलची डेफिनेशन काय सांगते माझी की ऑफ डायगोनल 0 पाहिजे. डायगोनल एंट्री सगळ्या सारख्या असल्या तरी चालतात आणि नसल्या तरी चालतात. हा स्केलर आहे नो डाऊट, हे करेक्ट आहे, बट हा डायगोनल सुद्धा आहे. मग मला काय सांगता येईल की एव्हरी स्केलर मॅट्रिक्स इज ए डायगोनल मॅट्रिक्स बट एव्हरी डायगोनल मॅट्रिक्स इज नॉट ए स्केलर मॅट्रिक्स. का? पहा ना, हा डायगोनल मॅट्रिक्स हा स्केलर आहे नाही. का नाही आहे? कारण त्याच्या सर्व एंट्री कशा नाही? डायगोनल एंट्री इक्वल नाही आहेत. समजतंय? तुमच्या थोडेफार लक्षात येतात ना एक्झाम्पल? व्यवस्थित मी कॉन्वर्स इनवर्स कसे सांगितले काय नोटबुकमध्ये व्यवस्थित नोट डाऊन करा. ओके. आणि नेक्स्ट वेळेस ज्या वेळेस मी विचारीन त्यावेळेस तुम्हाला ते फोटो अपलोड करायचे आहेत. ओके. तर पहा, एवढेच टाईप मी पाहिलेत. उरलेले जे टाईप आहेत ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगाल. बिफोर दॅट सर्वांनी व्यवस्थित व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. प्रेझेंटी लावण्यासाठी फक्त पहिले 2-3 मिनटं व्हिडिओ पाहू नका. काही डाऊट असतील, काही त्रुटी असतील पर्सनली विचारा किंवा कमेंट्सद्वारे कळवा, परंतु कळवायला विसरू नका. नक्की सांगा, काही इम्प्रूव्हमेंट करता येईल, काही चेंजेस करता येतील त्यानुसार. ओके. आणि नोट डाऊन करून घेण्याची सवय लावा, कारण मॅथमॅटिकल पार्ट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नोट डाऊन केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि व्हिडिओ काय करू नका, डिलीट करू नका. म्हणजे काय, मला महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला की तुम्ही काय करता, व्हिडिओ डाउनलोड करताल, परंतु मोबाईलचा स्पेस एवढाही नाही आहे की जेणेकरून सर्वांचे व्हिडिओ डाउनलोड करून त्याच्यात राहतील. कारण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची लिंक पाठवलेली आहेत आपण. ओके. आता समजा माझा 5वा व्हिडिओ तुम्ही पाहताय आणि तुम्हाला पहिला किंवा दुसऱ्या व्हिडिओची गरज पडली, तर तुम्ही काय तो डाउनलोड करून कुठे ठेवणार आहे का? नाही आहे. चांगली गोष्ट आहे जर तुमच्याकडे घरी PC असेल तर. अदरवाईज तुम्ही मोबाईलमध्ये काय करा, डाउनलोड करत जाऊ नका. फक्त त्याच्या लिंक ज्या आहेत त्या व्यवस्थित सेव्हिंग करून ठेवा की जेणेकरून ज्या त्या वेळेस तुम्हाला तो व्हिडिओ ओपन करून पाहता येईल. समजते? स्पेस मोबाईलची जाणार नाही आहे, कारण तुम्हाला फक्त एकटा माझाच व्हिडिओ नाही, सर्व विषयाचे व्हिडिओ येणार आहेत. ओके. थोडीशी सवय लावा अभ्यासाची. खूप मोठा गॅप आहे तुमच्याकडे. चालतंय. काही डाऊट असेल तर क्लिअर करूया. अजून जास्तीत जास्त 1 ते 2 लेक्चर मी बेसिक घेणार आहे. देन वी विल स्टार्ट आवर ॲक्च्युअल सिलेबस अँड ॲक्च्युअली चॅप्टर. ओके. घरीच राहा, सुरक्षित राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, एवढंच सांगायचं आहे. थँक्यू.